ऑन्स टीवी ओडिशा न्यूज एक्सप्रेस सत्यतार परिचय। महाराष्ट्र मुख्यमंत्री उद्धव ठाकरे को खोला चैलेंज कहले दम अच्छी तो सरकार भांगी देखाओ। बीजेपी को सीधा सड़क टार्गेट करी हिंदुत्व उपरे प्रश्न उठाई। महाराष्ट्र मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मुंबई ठारे आयोजित दशहरा रैली को संबोधित करी प्रधानमंत्री को टार्गेट करथिले। बीजेपी को कड़ा समालोचना करने सह हिंदुत्व प्रसंग में मोदी को शाणित कटाक्ष करिसेंती। रैली को संबोधित करी उद्धव ठाकरे कहिसेंती मुख्यमंत्री हेबा दिन ठारू राज्य सरकार भांगी जीव बोली कुहा जाउछि। बीजेपी रो नाम न नहीं उद्धव चैलेंज देई कहिसेंती जदि दम अछि सरकार भांगी देखाव। तुमचा मित्र पक्षांचा हल्ला असेल, तुमचे पायाचे दगड जर निष्ठत असतील, विचार नाही, आचार नाही, काही नाही, संस्कृती नाही, तर असं सरकार हे जास्त काळ टिकू शकणार नाही। आमचं सरकार कधी पाडायचंय माझं आव्हान आहे, पण तुमचं सरकार पहिलं सांभाळा, तुमचं सांभाळा। आणि म्हणून मी बिहारच्या जनतेला सुद्धा एक सांगतोय की डोळे उघडून मतदान करा। मी कोणाला करा मला माहिती नाही, ते तुमचं तुम्ही बघा, पण हे जे काहींचे छक्के पंजे चालतात त्याला बळी न पडता सेहीपरि हिंदुत्व प्रसंग को नहीं महाराष्ट्र मुख्यमंत्री कहिसेंती आम हिंदुत्व को नहीं प्रश्न उठा जाउछि, कारण आमे मंदिर खोलु नाहु। एपरिक बाला साहेब ठाकरे को आम हिंदुत्व अलग बोली कहउछंती, हेले आपणक हिंदुत्व घंटी और बासन बजाइबा हिंदुत्व, आम हिंदुत्व सेमिति नुह बोली कहिसेंती उद्धव। एथिसह से कहिसेंती जो माने एही हिंदुत्व को नहीं मुखर होइछंती से माने बाबरी मस्जिद भंगा घटना रे लज्जित होइथिले। कोरोना रे कर्मवीर को उत्साहित करने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देशर जनता को शंख थाली बजाइबा को अपील करथिले, जहाकू लक्ष्य करी उद्धव कटाक्ष करिथिबा चर्चा। त्यांच्यासारखी काळी टोपी घालणारे आहेत, त्या टोपी खाली जर का डोकं असेल त्या डोक्याला म्हणा ह्या वाक्याचा विचार करा आणि हे हिंदुत्व तुमचं तुम्हाला पटते का? कारण तुमच्या सरसंघचालकांनी सांगितलेलं आहे शिवसेना प्रमुखांचं हिंदुत्व आम्हाला प्यारा आहेच। ते तुम्ही मानता येत नसेल, तेवढी तुमच्यात हिम्मत असेल नसेल, पण निदान सरसंघचालकांनी सांगितलेलं हिंदुत्व तरी तुम्ही मानतात की नाही। ब्युरो रिपोर्ट ऑन्स टीवी। ऑन्स टीवी ओडिशा न्यूज एक्सप्रेस सत्यतार परिचय।